नमस्कार, मी निधी फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण कोळंबीचं कालवण अशी ही झणझणीत रेसिपी पाहतोय। चला तर मग कृतीला सुरुवात करूया। रेसिपीसाठी मी 250 ग्रॅम कोळंबी घेऊन ती साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण कोळंबी मॅरिनेट करणार आहोत। नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी असो ती सुरुवातीला मॅरिनेट झालीच पाहिजे। तर इथे चवीनुसार मीठ, आता यामध्ये जाईल अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट। मॅरिनेट केल्यामुळे त्या नॉनव्हेजच्या डिशला खूप छान चव येते। पाव चमचा हळद। आता आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून हळद, आलं लसूण पेस्ट आणि मीठ कोळंबीला नीट लागेल। आणि कोळंबी मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ती अर्ध्या तासासाठी अशीच ठेवायची आहे। कालवण बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचे आहे। तर मी एक वाटी खवलेलं ओलं खोबरं तव्यावरती खरपूस भाजून घेतले, तर ते घ्यायचे। आता त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन ते उभे चिरून घ्यायचे आणि कांदा देखील तव्यावरती तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचा। आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत। पाणी घालून मिक्सरला याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया। वाटण आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण फोडणीची तयारी करून घेण्यासाठी पॅन मी गरम करून घेतलेला आहे। आता यामध्ये मोठे 2.5 चमचे तेल घेतले। तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र घेते। आता यामध्ये जाईल एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घ्यायचा। कांदा तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे। हलकासा असा ब्राऊन कलर आला पाहिजे कांद्याला, म्हणजे कांद्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल। आता यामध्ये आपण घेणार आहोत अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट। आलं लसूण पेस्ट देखील तेलामध्ये चांगली परतून घ्यायची। आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घेतोय, त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट। तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता। लाल तिखट देखील तेलामध्ये परतून घेऊया। आता ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेला आहे, तो घेते आणि टोमॅटोची पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची। जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत लो फ्लेमवरती ती अशीच परतून घ्यायची आहे। येथे तुम्ही आमसूल देखील 2 वापरलात तरी देखील चालू शकेल। आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेले आहे ते घेऊयात। आता हे वाटण आपण मिक्स करून घेऊयात आणि हे वाटण देखील आपल्याला चांगलं परतून घ्यायचे आहे। तर 10 मिनिटं लो फ्लेमवरती मी चांगलं वाटण हे परतून घेते, जेणेकरून कोळंबीच्या कालवणला छान चव येईल। वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण कोळंबी घेऊया। मिक्स करूया, जेणेकरून कोळंबीला हा मसाला छान लागला जाईल। रेसिपीसाठी आपण अजिबात एक्स्ट्रा साहित्य वापरलेलं नाहीये। जे साहित्य वापरले ते आपल्या नेहमीच्या वापरातलंच आहे। आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला,